नागपूर वन विभागाअंतर्गत देवलापार वनपरिक्षेत्र आणि रामटेक वनपरिक्षेत्र येथे दोन वेगवेगळ्या घटनांत दोन बिबट्यांचे मृत्यू झाल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. पहिल्या घटनेत चिखलात पासून बिबट्याचा मृत्यू झाला तर दुसऱ्या घटनेत हायवेवर वाहन अपघातात एका बिबट्याचा मृत्यू झालाय. नागपूर जिल्ह्यात दोन बिबट्यांचा मृत्यूच्या घटना उघडकीस आल्या आहेत. पहिल्या घटनेत 7 रोजी संध्याकाळी पाटगोवरी गावानजीक सर्वे क्रमांक 339 येथे चिखलात फसून बिबट्याचा मृत्यू झाला. बिबट चिखलात फसलेला असताना नागपूर येथील रेस्क्यू पथकाला पसारण करण्यात आले. त्यांनी बिबट्याला वाचवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले, परंतु तोपर्यंत नाका तोंडात पाणी गेल्याने बिबट्याचा मृत्यू झाला. दुसऱ्या घटनेत रात्री 2 वाजताच्या दरम्यान देवलपार वनपरिक्षेत्र माणेगाव क्षेत्रातील जबलपूर नागपूर हायवे वाहन अपघातात एका बिबट्याचा मृत्यू झाला. वन विभागाने राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या मार्गदर्शकतेनुसार दोन्ही बिबट्याचे शवविच्छेदन गुरुवारी करण्यात आले. यावेळी उपवन संरक्षक डॉक्टर भारतसिंग हांडा, सहाय्यक वनसंरक्षक नरेंद्र चांदेकर, प्रधान मुख्य वनसंरक्षकांचे प्रतिनिधी अविनाश लोंढे, राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाचे प्रतिनिधी कुंदन हाते, वैद्यकीय पथक डॉक्टर सुबत नंदागवळी, डॉक्टर एम डी पावशे, डॉक्टर सुजित कोलांगट, डॉक्टर एस पी काकडे आणि वन कर्मचारी उपस्थित होते. यापूर्वी 10 ऑक्टोबर 2018 पेंच व्याघ्र प्रकल्पाला लागून असलेल्या पिपरिया गावाजवळील बिबट्याच्या पिल्याचा अपघातात मृत्यू झाला होता. रात्रीच्या वेळी रस्ता ओलांडताना वाहनाच्या धडकेत या बिबट्याच्या पिल्याचा मृत्यू झाला होता. तर 30 सप्टेंबर 2020 नागपूर जिल्ह्यातील पारशिवणी तालुक्यातील नायाकुंड शिवारात बिबट्याचा मृतदेह दिसून आला होता. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.